Amke Bapa, Tujarai Sakayo, Tuje Koti Sagarata, Tuje Sagarata, Amsa Dikvada Girata Zamkali, Ane Amche Paglayan Boksita, Tosi Amche Patka Bogor, Ane Amka Tane Parang Yunakan, Ponavai Amka Niba, Namani Tuke Guru, Tuke Koti Gatasa, Tuke Bagi मध्ये देवाचे आमापापण्यासाठी विनंती कर आता आणि सदोचा बघ्या मध्ये देवाचे माये आमापापण्यासाठी विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन समान मध्ये तुझे बरोबर सगळे कोट जायचा उत्तरामध्ये तू सगळं आणि सगळं होतो भगवान देवाचे माये आमापापण्यासाठी विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन समान मध्ये तुझे बरोबर सगळे कोट जायचा उत्तरामध्ये तू सगळं आणि सगळं होतो भगवान देवाचे माये आमापापण्यासाठी विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या मान तुझे बरोबर सगळे कोट जायचा उत्तरामध्ये तू सगळं आणि सगळं होतो भगवान देवाचे माये आमापापण्यासाठी विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन नमान तुझे